शिशु संगोपन संस्था संचलित सविता रमेश फिरोदिया प्रशाला अहमदनगर स्टँडर्ड 5th स्कॉलरशिप सब्जेक्ट इंग्लिश created by Mrs. Lange N.B. Names of the birds and animals, their females, their young ones, their living places and their sounds. पक्ष्यांची व प्राण्यांची नावे, त्यांची पिले, त्यांच्या माद्या, त्यांची घरे व त्यांचे आवाज या संबंधित घटकावर आधारित सराव प्रश्न आपण आज सोडवणार आहोत. त्याआधी आपण पाहूयात ॲनिमल्स अँड देअर साऊंड्स. प्राणी कोणकोणते आवाज करतात हे आपण पाहणार आहोत. लायन रोअर, टायगर रोअर, डॉग बार्क, कॅट म्यू, हॉर्स नाय, काऊ मू, एलिफंट ट्रम्पिट, sheep बिल्ट, गोट बिल्ट, बियर ग्रोल, कॅमल ग्रंट, रॅट स्वॅक, हेन क्लक, डॉंकी ब्रे, स्नेक हिस, बी हम, कॉक क्रो, पिजन कू, आउल हुट, क्रो कॉ, जॅकल हाउल, डक क्वॅक, स्पॅरो ट्विटर, मंकी ग्रॅबर, डियर ग्रंट, फ्रॉक क्रोक, उल्फ हाउल, बुल बिलो. आता पहा इथे ॲनिमल्स अँड देअर बेबीज, प्राणी पक्षी आणि त्यांच्या पिलांची नावे दिली आहेत. लायनच्या पिलाला काय म्हणायचे? कब. त्याचप्रमाणे टायगर कब, बियर कब, उल्फ कब, फॉक्स कब, एलिफंट काल्फ, हॉर्स फाउल, शीप लॅम्ब, काऊ काल्फ, कॅट किटन, फ्रॉक टेडपोल, डियर फॉन, गोट किड, डॉग पपी, झेब्रा फाउल, अँटिलोप काल्फ, हेन चिक, डक डकलिंग, स्वॅन केगनेट, गूज गुजलिंग, आउल आउलेट, फिश फ्राय, कांगारू जॉय, रॅबिट बनी, ॲस फोल, स्टॅक फॉन, बी लार्वा, बटरफ्लाय कॅटरपिडंट. ॲनिमल्स अँड देअर लिव्हिंग प्लेसेस, पक्षी आणि प्राणी राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणायचं हे आपण पाहणार आहोत. बॅट ट्री किंवा केव, बी बिहीव, बर्ड नेस्ट, बुल किंवा ऑक्स, पेन किंवा सेड, कॅमल डेझर्ट, कॉक कोट, क्रो नेस्ट, डॉग केनल, फॉक्स जंगल, गोट पेन किंवा फोल्ड, हेन कूप, हॉर्स स्टेबल, हायना केव, जॅकल फॉक्स किंवा केव, लायन केव, मंकी ट्री, पॅरट हॉलो किंवा केज, पिजन कोट किंवा नेस्ट, टायगर केव, उल्फ केव. आता नेम्स ऑफ द बर्ड्स अँड ॲनिमल्स अँड देअर फिमेल्स, पक्षी प्राणी आणि त्यांच्या माद्या यांच्या जोड्या आपण पाहणार आहोत. डॉंकी जेनी, बियर सो, बी बिह्यू, बुल काऊ, कॅट टॉम किंवा क्वीन, कॉक रूस्टर किंवा हेन, डियर स्टेक किंवा डो, डॉग बीच, फॉक्स वेक्सन, गोट बिली, हॉर्स मेयर, लायन लायनेस, माऊस बक, टायगर टायग्रेस, उल्फ बीच. या घटकांवर आधारित सराव प्रश्न पहिला आहे. चूज द करेक्ट सेट ऑफ वर्ड, शब्दांचा योग्य संच निवडा. मंकी कब हुप्स, कॅमल काल्फ कॉज, आउल आउलेट क्लक्स, काऊ काल्फ आणि कॉज. या पर्यायांपैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. यातला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, कॅमल काल्फ आणि कॉज.
क्वेश्चन नंबर 2. व्हॉट इज द यंग वन ऑफ अ हॉर्स कॉल्ड? घोड्याच्या पिलाला काय म्हणतात? ते पर्यायातून तुम्हाला शोधायचे. काल्फ, कब, कोल्थ, पप. यापैकी घोड्याच्या पिलाला काय म्हणतात हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. घोड्याच्या पिलाला कोल्ट किंवा फाऊल असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 3. क्वेश्चन नंबर 3. डॅश डॅश इज अ साऊंड मेड बाय माऊस. टिंब टिंब हा उंदराचा आवाज आहे. उंदीर कोणत्या प्रकारचा आवाज करतो? स्क्रीम, स्वॅक, येल आणि बिल्ट. पर्याय क्रमांक 1. हा आवाज उंदराचा नाही. पर्याय क्रमांक 2. स्वॅक्स, माऊस स्वॅक्स, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर. क्वेश्चन नंबर 4. इफ पिग्स स्क्वेल देन वुल्व्स. जर डुक्कर स्क्वेल असा आवाज करतं तर लांडगे हाऊल, ग्रोल, स्वेक आणि क्रॉक असे उत्तर दिलेले आहेत. त्यातला योग्य पर्याय आहे वुल्फ हाऊल. पर्याय क्रमांक 1. क्वेश्चन नंबर 5. डॅश डॅश इज द यंग वन ऑफ अ स्वॅन. टिंब टिंब हे हंसाचे पिलू आहे. स्वॅनच्या पिलाला काय म्हणतात? तर पर्याय क्रमांक 2 कॅग्नेट हे त्या प्रश्नाचे उत्तर आहे. क्वेश्चन नंबर 6 आहे. विच इज द लिव्हिंग प्लेस ऑफ अ मंकी. माकडाचे निवासस्थान कोणते? पर्याय आहेत होल, कोट, ट्री आणि नेस्ट. आता होल, कोट आणि नेस्टमध्ये काही माकड राहू शकत नाही. मग माकड कुठे राहते? झाडावर. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ट्री. क्वेश्चन नंबर 7 आहे. विच पेअर ऑफ वर्ड इज इनकरेक्ट. पुढीलपैकी कोणती जोडी बरोबर नाही? बी हिव, टायगर, डेन, स्पायडर, वेब, हेन, नेस्ट. बी ह्यूमध्ये राहते, टायगर डेनमध्ये राहतो, स्पायडर वेबमध्ये राहतो, मात्र हेन नेस्ट म्हणजे घरट्यात राहत नाही. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.